हाय व्यूअर्स, आज आपण मिरचीचा एक आगळा वेगळा प्रकार बघणार आहे। हा एक राजस्थानी मिरचीचा प्रकार आहे जो मी तुम्हाला दाखवणार आहे। तर इथे मी घेतलेले पावशर हे अशा जाड मिरच्या, ह्या फार तिखट नसतात, एकदम कमी तिखट असतात। तर ह्या मी पावशर घेतलेले आहेत। आणि इथे घेतलेले आहे 1 छोटा टीस्पून कलौंजी, 1 छोटा टीस्पून मेथी दाना, 1 छोटा टीस्पून मोहरी आणि 1 छोटा टीस्पून जिरं। आणि इथे मी घेतलेले आहेत 15 ते 20 लसूण, जे मी सोलून कुटून घेतलेले आहेत। तर आपल्याला ही मिरची पण कुटायची आहे। जर तुम्हाला शक्य असेल तर कुटा, किंवा मिक्सरमध्ये जाडसर वाटली तरी चालेल, किंवा चॉपरमध्ये चॉप केली तरी चालेल। आता मी ही थोडीशी ओबडधोबड वाटून घेणार आहे मिक्सरला। हे पहा, इथे मी चॉपरमध्ये अशी चॉप करून घेतलेली। आपल्याला अशीच जाड जाड अशी मिरची हवी आहे। जर तुम्ही मिक्सरमध्ये करणार असेल तर बंद चालू करत न पाणी घालता ही अशी जाडसर मिरची कुटून घ्यायची आहे। तर इथे मी जे आपलं दोरीचं जे चॉपर असतं ना, त्याच्यामध्ये ही चॉप करून घेतलेली आहे। हे पहा असं। आता आपण या मिरचीला फोडणी द्यायची आहे। हे पहा, इथे मी पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे मी जे ना तेल टाकलेलं आहे। तर त्याच्यात आपण हे मगाशी मी दाखवले होते ते मसाले टाकायचे आहेत। 1 टीस्पून कलौंजी, 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरं आणि 1 टीस्पून मेथी दाना। आता हे फोडणीला टाकायचं आहे। आणि फोडणी छान तडतडली की मग आपण टाकणार याच्यात लसूण। छान तडतडू द्यायची ही फोडणी, करपू द्यायची नाही, बारीक गॅस करायचा आहे आपल्याला। हे पहा, तुम्ही बघू शकता। हे पहा, आता आपली छान अशी फोडणी मस्त तडतडलेली आहे। आता आपण ह्याच्यात जो लसूण कुटला होता ना तो टाकायचा आहे। लसूण थोडासा छान असं परतायचा आहे, जास्त ह्याला कलर येऊ नाही द्यायचा आहे ब्राऊन, थोडासा कलर, कारण हा मिरची सोबत मग शिजणारच आहे। आता मिरची टाकायची आहे जी आपण जाडसर क्रश केलेली आहे, जी आपण चॉपरमध्ये चॉप करून घेतलेली आहे, एकदम जाड। जर तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर तुम्ही मिरची ही कुटून अशी जाडसर पण घेऊ शकता। आता आपण ह्याच्यात छान असं ही परतून घ्यायची आहे। मीडियम लोच फ्लेम ठेवायची, अजिबात फ्लेम वाढवायची नाही। आता आपण ह्याच्यात मीठ टाकूया, चवीनुसार ह्याच्यात मीठ टाकायचं आहे। इथे टाकायची 1 चिमूटभर हळदी पावडर आणि 1 चमचा भरून धणे पावडर। फक्त एवढीच वस्तू याच्यात पडतात, बाकी काहीही पडत नाही, त्यामुळे एवढंच टाका। आता आपण ही मिरची छान अशी लो फ्लेमवर शिजवून घेणार आहे, मिरची छान शिजेपर्यंत। तर आपण ह्याच्यावरती आता झाकण ठेवूया आणि लो फ्लेमवर ही मिरची छान अशी शिजवून घेऊया 5 मिनिटं। हे पहा, 5 मिनिटं झालेली आहेत। आता आपण झाकण खोलून बघूया। हे पहा, मिरची छान आपल्याला शिजवून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत। तेल सुटलेलं आहे, आपल्याला अजून फक्त 5 मिनिटं अजून ही मिरची शिजवून घ्यायची आहे, म्हणजे मिरची व्यवस्थित शिजली जाईल। हे पहा, आता मी ह्याला ना 7 ते 8 मिनिटं ठेवलं होतं झाकून, 5च्या ऐवजी। तर हे पहा, आता छान असं तेल सुटलेलं आहे आपल्या मिरचीला, आणि आपली मिरची देखील मऊ झालेली आहे छानपैकी। तर ही आपली मिरची आता रेडी आहे। तर ही मिरची पूर्णपणे शिजली। आता ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते। ही तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत
डाळ भातासोबत तोंडी लावणं म्हणून पण खाऊ शकता. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया. मी तुम्हाला ही मिरची सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपली गरमागरम अशी मिरची तयार आहे तोंडी लावण्यासाठी. हा एकदम वेगळा नवीन प्रकार आहे, तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी मी तुम्हाला जवळून दाखवते कशी दिसते ती. दिसते ना टेस्टी टेस्टी यमी यमी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.